असं होतं की तुम्ही जसं म्हणालात की आपल्या इथे आजूबाजूला आपल्या देशामध्ये अशी बरीच तरुण मुलं आहेत की ज्यांना काहीतरी करायचं आहे पण त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही आणि बरेचदा असं दिसून येतं की त्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो. तर ही सुरुवात कुठेतरी बालपणामध्ये होत असते, आत्मविश्वास रुजत असतो कुठेतरी. तर त्यासाठी पालकांना तुम्ही काय सांगाल की म्हणजे इथूनच कशी सुरुवात करावी? पालकांना मी असं म्हणेन किंवा इनफॅक्ट मला असं अनेक वेळेला वाटतं की पालक स्वतःची इन्सिक्युरिटी किंवा स्वतःमधली भीती आपल्या मुलांवर त्याचा दबाव टाकून त्याचं प्रदर्शन होत असतं. म्हणजे आय थिंक आर इन्सिक्युरिटीज आर इम्पोज्ड ऑन आवर चिल्ड्रन. एक कानमंत्र असं आहे की आयुष्यात आम्ही असं मानतो, म्हणजे गेली 20 वर्ष मी या क्षेत्रात आहे, आम्ही असं मानतो की आपण प्रत्येक जण जन्माला येताना आपण वेगळे आहोत, वी आर युनिक. आणि लॉ ऑफ इकॉनॉमिक्स पण असं म्हणतो किंवा डिमांड अँड सप्लायचा लॉ असं म्हणतो की जर सप्लाय कमी असेल तर डिमांड जास्त असतो. म्हणजे जर समजा बाजारात 2च सफरचंद असतील आणि विकत घेणारी माणसं 10 असतील तर मग त्या सफरचंदाची किंमत वाढते. पण जर सफरचंद हजारो असतील आणि विकत घेणारे लोक कमी असतील तर मग त्याची किंमत कमी होते. त्यामुळे जर प्रत्येक व्यक्तीने आपल्यामधलं वेगळेपण फुलवलं तर त्याच्यासारखा तोच असतो आणि मग त्याच्यासारखा दुसरा कोणीच नसतो. त्यामुळे बाजारपेठेत त्याचं कौशल्य आणि त्याचं ज्ञान ह्याला मोबदला देणारा माणसं जास्त असतात, त्याचा डिमांड जास्त असतो. त्यामुळे मग किती कमावणार, त्याच्या सिक्युरिटीचं काय, ह्या प्रश्नांचा विचार करण्याची गरजच नाही. त्यामुळे स्वतःमधलं वेगळेपण फुलवा, स्वतःला आवडतं तेच करा, ह्या 2 गोष्टींवर आम्ही खूप भर देतो. आणि सगळ्या पालकांना पण माझं असं म्हणणं आहे की परीक्षेवर त्या मार्कांना जास्त महत्त्व देऊ नका, म्हणजे असं माझं स्पष्ट मत आहे. एक गंमत आहे बघा, आपण 10वीची जी परीक्षा आहे त्याला सगळे पालक असं म्हणतात की तो लाईफचा टर्निंग पॉईंट आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे मग त्यांना कोचिंग क्लासला पाठवतात. माझा कोचिंग क्लासवर आक्षेप वगैरे नाहीये, पण मग त्यात जास्त मार्क मिळवले पाहिजेत वगैरे वगैरे. आणि त्यामुळे मग आई वडील फार बिथरलेले असतात, घाबरलेले असतात. पण मी लाखो लोकांना हा प्रश्न विचारलाय, म्हणजे आमच्या सभा वगैरे होतात त्यात 1000 लोकांचा मिनिमम अटेंडन्स असतो, की इथे उपस्थित असले किती लोक असे आहेत जे आज आयुष्यात जिथे आहेत किंवा जे यश मिळवलंय ते यशामागे त्यांच्या 10वीच्या रिझल्टचा हात आहे. कोणीच हात वर केलेला नाही आजपर्यंत. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण त्या मार्कांची भीती मुलांवर इतकी घालतो की त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व फुलण्याआधीच कोमेजतं. महत्वाचं आहे ते ज्ञान, महत्वाचं आहे ते कौशल्य. आय थिंक मुलांना जर आपण ते व्यवस्थित फुलवण्याचा वाव दिला तर बरंच काय होऊ शकतं. आणि शालेय शिक्षणाने पुढे जाऊन तेवढी जास्त प्रगती होत नाही, कारण जर तुम्ही विचार केलात तर आपण अजूनही ती शिक्षण पद्धती वापरतोय जी ब्रिटिशरांनी आखली आहे. आणि आपली एज्युकेशन सिस्टम इज नॉट डिझाईन टू क्रिएट लीडर्स. आवर एज्युकेशन सिस्टम इज डिझाईन टू क्रिएट क्लर्क्स. त्यामुळे शेवटी ब्रीदवाक्य असंच होतं, ते सगळं करून मला कुठेतरी नोकरी करायची आहे. आणि नोकरी करण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की आपण किती परिणामकारक आयुष्य जगतो हे फार महत्वाचं आहे. आता ते तुम्ही कसं मोजाल तर अतिशय सोपं तंत्र आहे. प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझं आयुष्य मी माझ्या मर्जीप्रमाणे जगावं. जितकं आपण आपल्या मर्जीप्रमाणे जगू तितकं परिणामकारक आयुष्य. प्रत्येकाला आपल्या मर्जीप्रमाणे सगळंच करता येत नाही आणि करायला येऊ नये तर तो उद्दामपणा ठरेल, पण जितकं जास्त तेवढं बरं. पण ह्या उलट जेवढं आपल्या मनाविरुद्ध वागावं लागतं तेवढं आपलं मन कोणमारा करून आपण म्हणतो मी परिणामकारक आयुष्य जगत नाहीये. तर एक सिंपल प्रश्न स्वतःला विचारा, मला करावंच लागतं हे वाक्य मी दिवसातना किती वेळा उच्चारतो? जितकं जास्त वेळा उच्चाराल तेवढं आयुष्य परिणामकारक कमी. खरं म्हणजे आता जसं तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे लहानपणापासूनच त्या मुलांमध्ये काय कलागुण आहेत. आता तसं बघायला गेलं तर आता एवढं धकाधकीचं जीवन झालेलं आहे की आई वडिलांना सुद्धा मुलांकडे बघायला तितकासा वेळ नसतो की त्यांच्या काय त्यांच्यामध्ये सुप्त गुण असतील काही सांगू शकत नाही. तर मग अशा वेळी त्यांनी काय करावं? म्हणजे कसं आहे की झाडाला खत पाणी घालण्याला काही पर्याय नाही. म्हणजे जर एखाद्या माळ्यानीच सांगितलं की हो धकाधकीचं जीवन झालंय त्यामुळे कलमांना पाणी घालायला माझ्याकडे वेळ नाही आणि त्याची निगा राखायला वेळ नाही, तर मग फळं अपेक्षित करणं चुकीचं आहे, कारण ते नैसर्गिक तत्वाच्या विरुद्ध आहे. आणि नारायण मूर्तींनी एक फार छान ईमेल लिहिला होता ज्याचं सिद्ध झालंय की आपल्याकडे वेळ नाही ही सरळ एक सबब आहे. म्हणजे इट्स अ क्वेश्चन ऑफ प्रायोरिटायझिंग की तुम्ही तुमच्या आयुष्यात की कोणत्या गोष्टींना सगळ्यात जास्त महत्व येतं. तुम्ही थोड्या वेळ मी नशिबान आहे कारण मला चांगले आईवडील मिळाले, माझं 110% मी त्याला सहमत आहे. पण मी असं म्हणेन माझ्या आईवडिलांनी आम्हाला वेळ देणं हे त्यांचं प्राधान्य ठरवलं होतं की मुलं महत्वाची म्हणून त्यांना वेळ दिला पाहिजे. त्यांनी इतर गोष्टींना प्राधान्य कमी दिलं, त्यामुळे मुलांना वेळ देण्याखेरीज काही पर्याय नाहीये.
वेळ देण्याचा अर्थ असाही होत नाही की पूर्ण दिवस त्यांच्याबरोबर बसून राहा. पण जर तुम्ही त्यांना 1 तास देणार असाल, अर्धा तास देणार असाल, तर तुमचे मोबाईल फोन बंद करा, बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरा आणि तो संपूर्ण वेळ फक्त त्या मुलांनाच द्या. जसं क्वालिटी टाइम असं म्हणतो. येस, जर तुम्ही त्यांना क्वालिटी टाइम दिलात आणि त्यांचा विश्वास संपादन केलात, तर बिलीव्ह मी, लहान मुलंही खूप जबाबदार असतात, त्यांनाही आपल्या जबाबदाऱ्या कळतात, लहान मुलांनाही भीती वाटते, त्यांनाही इन्सिक्युरिटी वाटते, आपल्या एक्सेप्टन्सची भीती असते. बऱ्याच आईवडिलांना वाटतं ही सगळी काळजी आपल्यालाच आहे, पण मुलांनाही असते. मला 10 वर्षाचा मुलगा आहे, त्यालाही भीती वाटते, त्यालाही वाटतं शाळेत मला एक्सेप्ट कसं करणार. त्यामुळे मला वाटतं त्यांचा मेंदू प्रगल्भ आहे, त्यांच्यासाठी आपण विचार करण्याची गरज नाही. त्यांना वेळ देऊन फक्त काही झालं तर तुझ्या पाठीशी मी उभा आहे, हा दिलासा देणं फार महत्वाचं आहे. सपोर्ट अतिशय महत्वाचं. मार्गदर्शन देणं महत्वाचं आहे, पण आपले विचार त्यांच्यावर लादणं चुकीचं आहे.